तुम्हाला माहिती आहे का, तुमची घोरण्याची सवय तुमच्या दातांनाही नुकसान करू शकते। कारण घोरण्याच्या वेळेस तुमचं तोंड उघडं राहतं आणि त्यामुळे कोरडं पडतं। कोरड्या तोंडात लाळ कमी होते, पण लाळ ही दातांना कीड आणि इन्फेक्शन पासून वाचवते। म्हणून घोरणाऱ्यांना दुर्गंधी, हिरड्यांचे त्रास आणि दात सडणे यासारख्या समस्या जास्त होतात। म्हणून जर तुम्ही नियमितपणे घोरत असाल तर त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका। आजच डॉक्टर गायकवाड डेंटल क्लिनिकला भेट द्या।